नमस्कार मित्रांनो, श्री कार अँड बाईक कोटिंग सोलापूरमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहू शकता पल्सर या गाडीचं आपण हेडलाईट क्लिनिंग करत आहोत. किती उत्तम प्रकारे हेडलाईट क्लिनिंग होत आहे. आपलेही दुचाकी व चारचाकी गाड्या असतील तर हेडलाईट क्लिनिंग करून घ्यावे, जेणेकरून रात्री प्रकाश नीट पडेल व आपला प्रवास सुखकर होईल. तरीही आपल्या टू व्हीलर व फोर व्हीलरचे हेडलाईट क्लिनिंग करून घ्यावे ही नम्र विनंती. आपला पत्ता आहे जुना विडी घरकुल SS आयकॉनजवळ, हैदराबाद रोड, सोलापूर. मित्रांनो, हे काम आपण 1 वर्षाच्या गॅरंटीसह करणार आहोत. आपलेही हेडलाईट क्लिनिंग करून घ्यावे ही नम्र विनंती. धन्यवाद.